विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। MHT-CET ची प्रिपरेशन कशी सुरू आहे मला सांगा तुमची। व्हिडिओच्या सुरुवातीला मीच तुम्हाला विचारतोय सांगा। तर काही मुलांचं असं म्हणणं असेल की गेले 15 दिवस मी आजारी होतो, माझा अभ्यास झालेला नाहीये, गेले 10-12 दिवस मी अभ्यास केलेलाच नाहीये, घरातली परिस्थिती तणावाची असेल, पूर परिस्थिती पूर्ण कोकणमध्ये एवढा पाऊस पडलाय, सातारा जिल्ह्यात आमच्या एवढी पूर परिस्थिती, सातारा कोल्हापूर सांगली, कसा अभ्यास करणं शक्य होईल सांगा बघू। नाहीये। ओके, मग बऱ्याच मुलांचा अभ्यास नाहीये। ठीक आहे, मेन पॉइंट काय, काही मुलं अशी आहेत की ज्यांनी अजून सुरुवात पण केली नाहीये। ही रियालिटी आहे की 0 पासून स्टार्ट करायचं आहे। काही मुलांनी केली होती तयारी अगोदर भरपूर, पण प्रिपरेशन प्रॉपर रिव्हिजन नसल्यामुळे ते पाठीमागचं आठवत पण काय नाही असं होतं। मग अशा वेळेस मी तुम्हाला काय हेल्प करू शकतो, मी तुम्हाला सांगू का की आम्ही आजपासून एक टेस्ट सिरीज लॉन्च करतोय, टोटली फ्री आहे। टॉपिक वाइज मॉक टेस्ट, ग्रुप टेस्ट, त्याच्यानंतर फुल लेंथ मॉक टेस्ट सीईटी होईपर्यंत आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे। सध्या एक आठवडा रोज मी एकच टॉपिकवरती टेस्ट घेणार आहे। बरं, याचा हेतू काय सांगतो। पहिली गोष्ट क्लिअर करतोय की यश आराध्य हे चॅनल आमचंच आहे। ओके, त्या आमच्या ज्या मॉक टेस्ट आहेत त्या सुरूच राहणार आहेत। ओके, त्या बंद होणार नाही आहेत। पण मी आणखीन एक मग टेस्ट सिरीज का लॉन्च करतोय याचं कारण सांगतो। आज मी टेस्ट घेणार आहे हॅलोजन डेरिव्हेटिव्ह। ओके, मी संध्याकाळी तुम्हाला 6 ते 9 किंवा एक टाइम स्लॉट देऊ आम्ही, त्यावेळेस आम्ही ती टेस्ट ओपन करू संध्याकाळी। त्याची लिंक मात्र आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवणार आहे बरं का अगोदरच। मुद्दा असा आहे की जर मी हॅलोजन डेरिव्हेटिव्ह टेस्ट घेणार असेल तर मी दिवसभरात आज तुम्हाला त्याच्यावरती बेस्ट त्याच्यासाठी लागणारे जे व्हिडिओ आहेत ते मी प्रोव्हाइड करणारच आहे। तुमची प्रॉपर अगोदर तयारी करून घेणार आहे, मग संध्याकाळी तुम्हाला टेस्ट द्यायचे आहेत। ओके, म्हणजे मला डेली व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करायचेच आहेत। ओके, हा एक पहिला पॉइंट। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक टेस्ट सिरीज पाहिजेच। बऱ्याच मुलांची रिक्वायरमेंट होती की आम्हाला टेस्ट सिरीज द्या, पेड तरी प्रोव्हाइड करा। मग मी तुम्हाला सांगतो की टेस्ट सिरीज पेड प्रोव्हाइड करण्यापेक्षा आम्ही सगळ्यांनाच प्रोव्हाइड करतोय, हा एक मुद्दा आहे फ्रीमध्ये। महत्त्वाचं असं आहे की पण तुम्ही अभ्यास करून ती टेस्ट सिरीज दिली पाहिजे, हां, आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करा। मी तुम्हाला सांगू का, आता दुसरी गोष्ट राहिला थोडासा तणाव की होईल का, मी अजून केलेलंच नाही आहे। मुलांनो, अशक्य काही नाही आहे। मेन पॉईंट काय बघा, करायचं आहे तुम्हाला अभ्यास। मी तुम्हाला एक सजेस्ट करू का बाळांनो, बघा मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही तुमच्या स्टडीसाठी ना ग्रुप तयार करा। हां, म्हणजे तुम्ही ना 1-2 चांगले मित्र मिळून अभ्यास करा। एकत्र अभ्यासानं फरक पडतो, खूप फरक पडतो। आता मी माझ्या इथे एक स्ट्रॅटेजी कशी केली तुम्हाला जस्ट सांगतो। माझा मुलगा पण 12th मध्ये जस्ट गेलाय, त्याचा इंटिग्रेशन टॉपिक कंप्लीट आहे, या संडेला त्याची टेस्ट पण आहे। क्लासमध्ये त्याचा एक मित्र आहे भोसले, ओके, दोघं मिळून अभ्यास करतात। पण मी ते दोघांना काय सांगितलं की माझ्या मुलाला सांगितलं तू त्याला एक पेपर तयार करून दे आणि पुस्तकातले अवघडातला अवघड प्रॉब्लेम सिलेक्ट कर, असे की जे तुला येत नाही आहेत। मी भोसलेला पण काय सांगितलं, तू एक पेपर तयार कर याच्यासाठी आणि एकमेकाला असे क्वेश्चन्स द्या, एकमेकाचे डाऊट्स क्लिअर करा। बाळांनो, खूप चांगला अभ्यास होतोय। जस्ट मी तुम्हाला सांगू का, आता एक 2 क्वेश्चन मी तुमच्यावर जरा डिस्कस करणार आहे बरं का, ह्याचं पण एक रिझन आहे तुम्हाला सांगतो। आता काल त्या दोघांनी ना संध्याकाळी स्ट्रेट लाईन हा टॉपिक केला कंप्लीट। कुठला? स्ट्रेट लाईन। आणि त्यांच्या लक्षात आलं की कॉमन क्वेश्चनमध्ये डाऊट येतोय, म्हणजे बघा अतिशय सोपा प्रश्न आहे बरं का, तसं बघितलं तर हा पॅरलोग्राम आहे, ABCD। P हा AB चा मिड पॉइंट आहे, P हा AB चा कोण आहे? मिड पॉइंट। आणि जर मी AC जॉईन केलं आणि PD जॉईन केलं, असं म्हणूया AC आणि PD, मग हा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे। मग क्वेश्चन विचारलाय R हा AC ला इंटरनली डिवाइड करतोय, पण तो कोणत्या रेशोमध्ये इंटरनली डिवाइड करतोय, पण रेशो काय असं विचारलंय। मी तुम्हाला सांगू का, क्षणभर मी सुद्धा वेगवेगळे प्रयत्न करून बघितले सॉल्व्ह करण्यासाठी। मग वेक्टरमध्ये नसतं का सेक्शन फॉर्म्युला फॉर इंटरनल डिव्हिजन, तो सुद्धा यूज कसा करायचा विचार केला मी। चला हा मिड पॉइंट आहे, मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करू शकतो, पण शॉकिंगली सांगू का, कोऑर्डिनेट्स कुठले दिलेच नाहीत ना, त्यांनी काहीच दिले नाही आहेत। पण हा प्रॉब्लेम इतका सोपा आहे, कसा आहे बघा, की मला सांगा हे 2 अँगल इक्वल आहेत कारण ते व्हर्टिकली अपोजिट आहेत, हा आणि हा अँगल इक्वल आहे कारण ते अल्टरनेट अँगल आहेत। मग AA ट्रेसनुसार हे 2 ट्रायंगल सिमिलर आहेत ना, म्हणजे हा छोटा ट्रायंगल आणि हा मोठा ट्रायंगल सिमिलर आहेत। मग त्यांच्या करस्पॉन्डिंग साईडचा मी रेशो घेतला तर समजा ही लेंथ 8 आहे तर ही 4 येणार ना, मिड पॉइंट आहे ना तो। अपोजिट साइड तर पॅरलोग्राम मध्ये इक्वल असतात, मग हे 4 आणि 8 हा रेशो 1:2 असेल तर हा पण 1:2, सिंपल। मग हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण कुठली कन्सेप्ट वापरली? सिमिलॅरिटी। टॉपिक कुठला होता? 10th स्टँडर्डचा। पण हा आता प्रॉब्लेम आमच्या पक्क्या लक्षात आला ना, म्हणजे जेव्हा तुम्ही
क्वेश्चन सॉल्व करताना तेव्हा तुम्हाला आयडिया येते, कळतेत की कुठले कुठले टॉपिक असे वेगळे आहेत म्हणूया आपण. आता मी तुम्हाला सांगतो, ट्रिग्नोमेट्रीमध्ये साइन 18 ची व्हॅल्यू ती जर मेमोराइज असेल, पाठ असेल तुमची, तर सेकंदात तुम्हाला आन्सर मिळणार. नाही तर काय करणार, साइन 18 थीटाला 18 मानूया, मग साइन 2 थीटा म्हणजे साइन 36, साइन 3 थीटा म्हणजे साइन 54, 36 54 चे ॲडिशन किती आहे 90. मग ते सगळं करून मला ते व्हॅल्यू पुट करून एक क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करावं लागेल, त्यात व्हॅल्यूज पुट करावे लागतील, पुन्हा तो फॉर्म्युला मेथडनं सॉल्व्ह करावा लागेल. अरे 10 मिनिटं लागतील. पण त्याच्याऐवजी मला ही जर व्हॅल्यू पाठ असेल तर √5 - 1/4 साइन 18 ची व्हॅल्यू आहे. जर मला साइन 18 ची व्हॅल्यू जमली तर कॉस 18 काहीच अवघड नाही. कसं सांगा बघू, कारण कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा = 1 ना, त्याच्यावर मी कॉस 18 ची व्हॅल्यू काढू शकतो. बरं, साइन तुम्हाला हा फॉर्म्युला माहित आहे, कॉस थीटा = साइन 90 - थीटा, साइन 90 - थीटा. मग त्याच्यानुसार तुम्ही साइन 18 ची व्हॅल्यू माहित असेल तर कॉस 72 ची पण व्हॅल्यू जमेल आपल्याला. ओके, आता मला साइन 36 पाहिजे असेल, मग साइन 36 पाहिजे असेल तर 2 साइन 18 × कॉस 18 मी करू शकतो. ओके, म्हणजे मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला ह्या गोष्टी मेमोराइज पण काही कराव्या लागतील. आता ज्यांचा अभ्यास बिलकुल नाही आहे समजा केमिस्ट्रीचा, तर तुम्हाला मी हिंट देतोय, पॉलिमर सारखे टॉपिक करा. ओके, की ग्रीन केमिस्ट्री सारखे टॉपिक करा, हे इझी आहेत, लक्षात घ्या. बर, आजची टेस्ट कुठली आहे सांगा, आपली हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा. त्याचा व्हिडिओ तुम्हाला 1-2-3 तासात लगेच मिळेल. पण प्लस आपली इंटिग्रेशनची सिरीज सुरूच आहे. मग जे क्वेश्चन टफ होते, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं की ठीक आहे, आम्ही एकमेकांना पेपर तयार करून दिले, त्यातले टफ क्वेश्चन जे आहेत ना, त्याचे मी 10-12 क्वेश्चन सॉल्व्ह करून देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आज तुम्हाला इंटिग्रेशनचा पण व्हिडिओ मिळेल, हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा मिळेल, मी अगोदरच डिक्लेअर करतोय. फक्त सगळ्यात महत्त्वाचं काय रे बाळांनो, सीईटीत मला यश मिळवायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत मला सांगा. मेन रिक्वायरमेंट काय आहे. म्हणजे क्लासमध्ये एका स्टुडंट मला विचारलं बरं का, की तो काय म्हणतो माहिती आहे का, की 99% इन 30 days, 99% इन लास्ट 10 days, हे शक्य आहे का, असं त्यानं मला विचारलं. मी म्हटलं शक्य काहीच, म्हणजे अशक्य काहीच नाही आहे, शक्य आहे, पण मला काही येतच नाही आहे आणि मला 99% पाहिजेत, हे शक्य नाही आहे बाळांनो. मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे की ज्याला 99% पाहिजेत ना, त्यांच्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत, ही पहिली रिक्वायरमेंट. दुसरी गोष्ट, कोणताही फॉर्म्युला विचारला तर पटकन सांगता आला पाहिजे. कुठलाही फॉर्म्युला मी तुम्हाला विचारलं, क्रिटिकल वेलोसिटी, एस्केप वेलोसिटी, बाइंडिंग एनर्जी, ठीक आहे, टाइम पिरियड ऑफ सिंपल पेंडुलम, कोनिकल पेंडुलम, कुठलाही फॉर्म्युला विचारला तुम्हाला त्याचं पटकन आन्सर देता आलं पाहिजे, ही पहिली रिक्वायरमेंट. कोणासाठी सांगा, तुम्हाला 99.9% पाहिजे असेल तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, प्लॅनिंग वगैरे सगळं ठीक आहे रे, मेंटल ॲबिलिटी म्हणतो किंवा मानसिक शांतता, मेंटल ॲबिलिटी शब्द जाऊ दे बाजूला ठेवूया आपण, तुम्ही मनानं स्थिर पाहिजे, खंबीर पाहिजे. ओके, 1-2 अवघड प्रश्न खचून नाही गेला पाहिजे एक्झाममध्ये, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. ओके, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी जमल्या तर हे अवघड नाही आहे बरं का. आणि आत्ताच ह्या गोष्टीचा विचार करू नका. मी अजून एक ऑब्झर्व केलंय, बऱ्याच मुलांचे प्रश्न असतात की मला हे वालचंद मेकॅनिकल पाहिजे, COP सिव्हिल पाहिजे किंवा हे पाहिजे, मला किती मार्क मिळवावे लागतील. मी तुम्हाला सांगतो, या गोष्टीचा विचार करू नका. तुम्ही तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा. लास्ट मोमेंटला गेल्या वर्षी काय कट ऑफ होतं, यावर्षी काय होईल, याच्यात वेळ घालवूच नका, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे बघा, एक तर MHT-CETचं प्रिपरेशन झालं नाही, होत नाही, हा विचार मनातून काढून टाका. आजपासून सुरुवात करा होईल. आणि लवकरच लवकर काय करणार आहे मी, की आठवड्याचा शेड्यूल तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करू. रोज एका टॉपिकवर टेस्ट होईल. टेस्टचे क्वेश्चन अगदी व्यवस्थित असतील, म्हणजे PYQs असतील, बरोबर असतील, थोडेसे अवघड पण असतील, ठीक आहे, सोपे नाही अवघड असतील. टेस्टचं सगळी हेल्प आम्ही अगोदर करू, बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर करून देऊ तुम्हाला. फक्त तुमचा सपोर्ट हवा आहे. म्हणजे बघा की ही गोष्ट तुम्ही जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. आता तुम्ही माझं चॅनल जास्तीत जास्त शेअर केलेलंच आहे. ओके, सबस्क्रायबर तर खूप वाढलेले आहेत, लवकरात लवकर ते 1 लाख कंप्लीट होतील, मला मान्य आहे. पण मी तुम्हाला सांगू का बाळांनो, हे सोपं नाही आहे माझ्यासाठी बरं का, लक्षात घ्या. माझ्यासाठी पण हे लाईफ एवढं सोपं नाही आहे. गेले 2 महिने जसं क्रॅश कोर्स सुरू झाला तसं म्हणूया आपण, की त्याच्यात तयारीत एवढा वेळ जातो. यूट्यूबसाठी व्हिडिओ लेक्चर तयार करायचे आहेत, ठीक आहे, ऑफलाईन लेक्चर्स मला
8वी पासून 12वी पर्यंतचे लेक्चर्स घ्यायचे असतात. ओके, पुन्हा ॲडमिशन्सला लोक येत आहेत, त्यांना वेळ द्यावाच लागतो. कारण नवीन जेव्हा एखादा व्यक्ती येतो ना, त्यांना ते कन्व्हिन्स केल्याशिवाय ॲडमिशन होत नसतं. त्यांना तो विश्वास बसलाच पाहिजे. त्यांना सांगावं लागतं आपण काय काय करणार आहे. मग एक पालकांसाठी कधी कधी 1 तास 2 तास वेळ जातो. मी तुम्हाला सांगू का, एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करतोय, डॉक्टर गजेंद्र पुरोहित यांचा बरं का. त्यांनी खरोखर रियालिटी त्यात मांडले बरं का. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही बघा वेळ मिळाला तर थोडासा, की त्यांनी ते एक्सप्लेन केले की खरोखर हे जे यूट्यूब टीचर्स आहेत ना, म्हणजे आमच्यासारखे म्हणूया आपण, खूप स्ट्रगल करावं लागतोय. म्हणजे अगदी घरातल्यांना पण वेळ देता येत नाही. ओके, एखादी गोष्ट सेलिब्रेट करता येत नाही. मी तुम्हाला माझं उदाहरण सांगू का, की 12 तारखेला माझा बर्थडे होता, या 12 जुलैला. 11 तारखेपासून थोडीशी सुट्टी घेतली होती. ओके, 12 तारखेनंतर 13 तारखेला पण मी एका ठिकाणी फिरायला गेलो होतो, कारण घरातल्यांना वेळ पाहिजे होता. पण 11, 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत ना मी कुणाशी कम्युनिकेशन माझं झालंच नाही. माझ्या मित्रांवर माझं बोलणं झालं नाही. घरातले बाकीचे फ्रेंड्स जे त्यांच्याशी मी त्यांचे पण कॉल रिसिव्ह करता आले नाहीत. व्हॉट्सअपला मेसेजचा ढीग लावला होता, त्यांना रिप्लाय देता आला नाही. आणि बरेचसे लोक माझ्यावर नाराज झाले. बरेचसे लोक, खूप, अगदी क्रॅश कोर्समधली मुलं पण नाराज होती. मला सगळ्यांना काय सांगायचं आहे, नाराजी त्यांची मी दूर केली. अगदी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण मी इन्क्लूड झालो, त्यांची नाराजी दूर केली. मेन पॉईंट काय की लाईफ खूप म्हणजे थोडंसं इतकं इझी नाही आहे आमचं, पण लक्षात घ्या. मग अशा वेळेस ना एखाद दुसरं निगेटिव्ह कॉमेंटमुळे खचून जाण्यासारखं गोष्ट नाही आहे. कारण ते सर पण म्हणले, ते सरांच्या त्या व्हिडिओमध्ये बघितलं, ते सर म्हणतात की मला यूट्यूबवरचे व्हिडिओ करायचे आहेत. मग त्यांच्या मिसेस म्हणतात, कधी कॉमेंट बघितल्यात का मुलांच्या, किती नावं ठेवतात तुम्हाला मुलं काही. मग ते सरांनी काय सांगितलं, 1-2 मुलं नावं ठेवतील म्हणून मला बाकीच्यांचं नुकसान करायचं नाही आहे. आमच्या सगळ्यांची तीच परिस्थिती आहे बरं का. म्हणजे यूट्यूब कम्युनिटी म्हणूया आपण ना, आणि खरोखर यावर्षी कितीतरी मुलांना हेल्प झालेली आहे यूट्यूब टीचर्समुळं. ओके, मग मला काय म्हणायचं आहे की तुमचं प्रेम हवंच आहे. टेस्ट सिरीजला तुमचा चांगलाच सपोर्ट हवा आहे. ठीक आहे, यश त्याच्या टेस्ट पण तुम्हाला द्यायच्याच आहेत, त्या काय मी बंद करणार नाहीच आहे, तुम्हाला सांगितलं. त्या पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोयच. ओके, पण तुम्ही चांगली तयारी करा, तुम्ही रिझल्ट लावा. ठीक आहे, आणि असंच आपण कायम एकत्रच राहणार आहे. एक प्रकारची फॅमिलीच आपली झालेली, लक्षात घ्या. आणि तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी मी आहे. त्यामुळे मी काय करतोय, कॉमनली जे डाऊट येतो तेच मी इथे चॅनलवरती व्हिडिओ करून तुमचं क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. पर्सनली प्रत्येकाला रिप्लाय देता येत नाहीये, थोडं समजून घ्या. ठीक आहे, मग करा चांगला अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.